कुठल्याही लग्न प्रसंगामध्ये मुगाचा हलवा हा सर्वांचा लाडका गोडाचा पदार्थ असतो, हो ना? पण बरेच जणांना मुगाचा हलवा बनवणे कठीणसुद्धा वाटतं आणि कटकटीचेसुद्धा. पण आज मी तुम्हाला इन्स्टंट मुगाचा हलवा कसा बनवतात ते दाखवणार आहे. यासाठी तुम्हाला मूग भिजत घालण्याची गरज नाही. रव्याचा शिरासुद्धा यापेक्षा तुम्हाला कठीण वाटेल, एवढी साधी सोपी मुगाच्या हलव्याची रेसिपी दाखवणार आहे. चवीला म्हणाल ना तर हलवाई बनवतात त्यापेक्षाही चविष्ट बनणार आहे. एक स्टेप लक्षपूर्वक बघा. तर हा मुगाचा हलवा बनवण्यासाठी मी इथे पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे, म्हणजे मुगाचा सोलवा घेतलेला आहे, बिना सालीची मुगाची डाळ. तर मी एका वाटीचं प्रमाण सेट करून घेतलेलं आहे. याच वाटीने मी बाकी प्रमाणसुद्धा मोजून घेणार आहे. डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायची आणि धुवून झाल्यानंतर एखाद्या चाळणीवर पाणी निथळण्यासाठी ठेवायची. काही वेळ आपण असं सोडूया. चला तोवर आपण बाकीचं प्रमाण मोजून घेऊ. तर इथे मी एक चहाचं पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला दूध मोजून घालायचं आहे. फुल पॅट दूध घ्यायचं. तर हे मी मोजून घेतलेलं आहे, त्याच वाटीने 2 वाटी भरलेलं आहे. यामध्ये मी घालते आहे मिल्क पावडर 20 ग्रॅम. 2 सॅचेट घातलेले आहे मी, जे 10-10 रुपयाचे मिळतात ना ते. आणि आता इथे मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्ही इथे 3 वाटी पूर्ण दूधही घेऊ शकता. सोबतच मी केशर घालते आहे. आता हे दूध ना आपल्याला छान आटवून घ्यायचं आहे. म्हणजे 3 वाटी हे प्रमाण झालेलं आहे, हे 1.5 वाटी असायला हवं, तेवढं आपल्याला आटवायचं आहे. बघा डाळीतलं सर्व पाणी निथळलं गेलेलं आहे. आता एखादं पॅन घ्यायचं, यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं. तूप बघा वितळायला लागलेलं आहे ना. आता यामध्ये आपल्याला डाळ घालायची आहे. आता ही जी डाळ आहे ना आपल्याला अगदी मंद आचेवर भाजायची आहे. इथे घाई अजिबात करायची नाही. डाळीतला संपूर्ण कच्चेपणा निघून जायला हवं, आतपर्यंत डाळ भाजल्या गेली पाहिजे. तेव्हाच मुगाच्या डाळीमधला जो उग्रपणा असतो ना तो कमी होतो आणि मुगाच्या हलव्याला खमंग स्वाद येतो. म्हणून डाळ अगदी मंद आचेवर छान तांबूस रंग येईपर्यंत भाजायची. मेथीदाण्याचा रंग असतो ना तसा रंग यायला हवा. डाळ भाजून झालेली आहे आणि इथे दूध बघू शकता तुम्ही. 3 वाटी आपण उकळायला ठेवलेलं होतं, 1.5 वाटी शिल्लक उरलेलं आहे. छान दाटसर झालेलं आहे. हे बाजूला ठेवूया. आणि जी डाळ मी भाजून घेतलेली होती ना ती हलकी गार झाल्यानंतर मिक्सरला घालते आहे. आणि मिक्सरला ही वाटत असताना अशी वाटायची जसा बारीक रवा असतो ना तसा. म्हणजे थोडं यामध्ये पिठाचं टेक्स्चरसुद्धा यायला हवं आणि बारीक रव्याचं सुद्धा. तर ही वाटलेली डाळ आता आपण बाजूला ठेवूया. एक कढई घ्यायची, यामध्ये आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. पाऊण वाटी मी तूप घेतलेलं आहे, पण एवढं तूप आपल्याला लागणार नाही. यातलं अर्धच तूप आपल्याला लागणार आहे, पण वापर आपल्याला संपूर्ण तुपाचाच करायचा आहे. आता यामध्ये घालायचं आहे 2 चमचे बेसन पीठ. पोहे खाण्याच्या चमच्यानेच घेतलेलं आहे. बेसन अगदी मंद आचेवर भाजायचं आहे. सुरुवातीला भाजत असताना यावर फेस यायला लागतो. हळूहळू याचा रंग तांबूस होऊन जातो आणि फेससुद्धा दिसणे बंद होऊन जाते. आता अशा वेळी यामध्ये मुगाचं केलेलं पीठ घालायचं आहे. आता हे पीठ आपण भाजूनच घेतलेलं होतं, म्हणजे डाळ जी आहे ना ती आपण भाजूनच घेतलेली होती, त्यामुळे यावेळी जास्त भाजण्याची गरज नाही आहे. फक्त 2 ते 3 मिनिटासाठी गरम होईपर्यंत परतून घ्यायचं. आता यामध्ये हे गरम गरम उकळलेलं दूध घालायचं आहे. सुरुवातीला संपूर्ण घालायचं नाही, थोडं घालायचं आणि याच्या सर्व गुठळ्या सुरुवातीला मोडून घ्यायच्या. सुरुवातीला तुम्हाला गुठळ्या दिसतील, पण जसं जसं तुम्ही मिसळायला लागाल ना तसं तसं या सर्व गुठळ्या निघून जातात. आता बाकीचं उरलेलं दूधसुद्धा मी यामध्ये घालते आहे. छान मिसळून घ्यायचं. दूध घातल्यामुळे ना हलव्याला चव खूप मस्त येते. आता इथे ना मी ज्या वाटीने मोजून डाळ घेतलेली होती त्याच वाटीने मोजून 3 वाट्या पाणी कडकडीत गरम करून घेतलं. हे उकळतं पाणी मी यामध्ये घालते आहे. म्हणजे 1 वाटी मुगाच्या डाळीसाठी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, 3 वाटी दूध आणि 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. बघा यातल्या सर्व गुठळ्या निघून गेलेल्या आहे. आता यामध्ये त्याच वाटीने मोजून 1 वाटी साखर घालायची आहे. आहे ना अगदी साधं सोपं प्रमाण, अगदी लक्षात राहण्यासारखं. आता जे उरलेलं तूप होतं ना त्यातलं मी अर्ध तूप घातलेलं आहे. परत छान मिसळून घ्यायचं. आणि इथे सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर ही प्रोसेस करायची आहे. आता मुगाचा हलवा बनवत असताना सर्वात जास्त वेळ आणि मेहनत जर कुठे लागत असेल तर इथेच लागते. म्हणजे सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर सर्वात शेवटी जेव्हा आपण मुगाचा हलवा शिजवतो ना तेव्हाच जास्त वेळ लागतो आणि थोडी मेहनतसुद्धा लागते. पण घाबरून जाऊ नका, खूप जास्त वेळही लागत नाही. ही प्रोसेससुद्धा खूप झटपट होऊन जाते. फक्त एकसारखं चालवत राहायचं, मध्ये सोडायचं नाही. आणि तुमच्या घरी कोणी मदतीला असेल ना तर मध्ये मध्ये त्यांना चालवत राहायला सांगायचं. तूप घालत जायचं. जे उरलेलं तूप आहे तेवढंच मी वापरलेलं आहे. बघा आता कडेनी तूप सुटायला लागलेलं आहे. तूप जोवर सेपरेट होत नाही ना तोवर हे परतायचं आहे. तर आता थोडं थोडं करून बघू शकता तुम्ही, कडेनी तूप वेगळं व्हायला लागलेलं आहे. आणि आता बघा संपूर्ण तूप जे आहे ना ते एका बाजूला होऊन जातं. म्हणजे हलव्यासाठी जेवढं लागतं ना तेवढं ते शोषून घेतं आणि बाकीचं तूप जे आहे ना ते बाहेर सोडायला सुरुवात करतं.
आता हलव्याचा रंगही बघू शकता तुम्ही, किती डार्क व्हायला लागलेला आहे. आणि तूप बघा, जेवढं आपण घातलेलं होतं ना, त्यापैकी अर्धं तूप यांनी बाहेर काढलेलं आहे. हे तूप मी एका वाटीमध्ये वेगळं काढते. जसं मी तुम्हाला सांगितलं, पाऊण वाटी तूप मी घेतलेलं होतं. त्यापैकी आपल्याला फक्त अर्धीच वाटी तूप लागलेलं आहे. म्हणजे संपूर्ण वाटी जर तुम्ही प्रमाण पकडलं ना, तर आपल्याला फक्त अर्धी वाटीच तूप लागलेलं आहे. कारण तूप मी पाऊण वाटीच घेतलेलं होतं. संपूर्ण 1 वाटीसुद्धा तूप नव्हतं. म्हणजे 1 वाटी मुगाच्या डाळीसाठी आपण फक्त अर्धी वाटी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. आहे ना कॉस्ट इफेक्टिव्ह? आता यामध्ये मी बदामचे काप करून घालते आहे. तुम्हाला जर अजून कुठले ड्रायफ्रुट्स घालायचे असेल तर घालू शकता. तसं बघायला गेलं ना, तर मुगाचा हलवा बनवत असताना तुपाचं प्रमाण सारखं-सारखंच लागतं. म्हणजे जेवढी मुगाची डाळ घेतलेली आहे, तेवढाच आपल्याला यामध्ये साजूक तुपाचा वापर करावा लागतो. पण आपण इथे अगदी स्वस्त किमतीमध्ये हा मुगाचा हलवा तयार केलेला आहे. जास्त प्रमाणात तूपही घातलेलं नाही. अर्ध्या प्रमाणामध्ये तूप घालून हा मुगाचा हलवा आपण अगदी हलवाई बनवतात ना, तसाच तयार केलेला आहे. बघा इथे उरलेलं तूपसुद्धा मी बाजूला वेगळं काढून घेतलेलं आहे. पाऊण वाटी तूप घेतलेलं होतं, त्यातलं एवढं तूप उरलेलं आहे. आणि हा बघा मुगाचा हलवा. अगदी हलवाई बनवतात तसाच तयार झालेला आहे. चवीलाही मस्त लागतो. ट्राय नक्की करा. आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका.